खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीतील लक्ष्मी ऑर्गॅनिक केमिकल लिमिटेड कंपनीविरुद्ध सुरू असलेल्या आंदोलनाला शुक्रवारी नाट्यमय वळण मिळालं. कंपनीतून एक थेंबही बाहेर जात नाही असा दावा प्रशासन व संबंधितांकडून केला जात असतानाच कंपनीच्या गेटमधून बाहेर पडलेला टँकर आंदोलकांनी पाठलाग करून सीईटीपी बाहेर पकडल्यानं खळबळ उडाली. आंदोलकाचा आक्रमक पवित्रा पाहून सीईटीपी प्रशासनानं टँकर आतमध्ये न घेता तो परत कंपनीकडे पाठवला आहे. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीतील लक्ष्मी ऑर्गॅनिक केमिकल लिमिटेड कंपनीविरुद्ध सुरू असलेल्या आंदोलनाला नाट्यमय वळण मिळालं. कंपनीतून एक थेंबही बाहेर जात नाही असा दावा प्रशासन आणि संबंधितांकडून केला जात असतानाच कंपनीच्या गेटमधून बाहेर पडलेला टँकर आंदोलकांनी पाठलाग करून सीईटीपी बाहेर पकडल्यानं खळबळ उडाली. आंदोलकांचा आक्रमक पवित्रा पाहून सीईटीपी प्रशासनानं टँकर आतमध्ये न घेता तो परत कंपनीकडे पाठवला. लक्ष्मी ऑर्गॅनिक केमिकल कंपनीमार्फत घातक फिपासचं उत्पादन होत असल्याचा आरोप आंदोलकांकडून केला जात असून ही कंपनी बंद करावी या मागणीसाठी गेले कित्येक दिवस कोकण नागरी संघर्ष समितीमार्फत कंपनीच्या गेटसमोर धरणं आंदोलन सुरू आहे. चिपळूण, खेड तालुक्यातील लोटे परिसरातील धामणदेवी, आमडस, बेलसई, लोटे, गुणदे, आवाशी, चिरणी, गुणेखुंट, सोनगाव, कालुस्ते, बुद्रुक आणि शेल्डी अशा एकूण 11 ग्रामपंचायतींनी कंपनीविरोधात ठराव केल्यानं आंदोलन अधिक तीव्र झालं आहे. कंपनी बंद होईपर्यंत हा लढा सुरूच राहील असा निर्धारही ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.